So happy birthday to me, Ani Amini Khalo. Aho brunch la. Birthday brunch, I should say today. Everything has a prefix of birthday. So we are going to birthday brunch. Myself and Aniket. It's very nice, sunny आणि थोडीशी थंडी आहे and खूप भारी वाटतं आहे की थँक गॉड थँकफुली आज थोडंसं तरी ऊन निघालं ऑन माय बर्थडे ऑरल्स माझे बर्थडे सगळे असे पावसाळी ढगाळी क्लायमेटमध्येच जातात राईट. Yes. It's always rainy here. In India, it's super hot, but here it's mix of rain, cold and mix of cold and rain. या तिकडे पण घाम येतो, इकडे पावसाच्या धारा असतात. बट आज लिटरली खूप छान क्लायमेट आहे. खूप लोक बाहेर पण निघाली आहेत आणि ही आहे आमच्या गावातली काय म्हणू शकतो टाउन. दिस इज अ टाउन अँड दिस इज अ व्हेरी स्वीट लिटल टाउन. सो आमचा ब्रंच कम लंच सुरू आहे आता अँड वी आर व्हेरी एक्सायटेड. इट लुक्स सो यम्मी. अनिकेत घेतला आहे इट्स फलाफेल राईट, फलाफेल प्लॅटर. इट्स व्हेरी ब्युटिफुल. आणि मी घेतला आहे पास्ता. इट्स माय बर्थडे. आज माझ्या वाढदिवसानिमित्त मी वाईन फेस्टिवल अरेंज केली आहे. जस्ट किडिंग. आज म्हणजे माझ्या टाऊनमध्ये वाईन फेस्टिवल आहे अँड खूप छान वातावरण झालं आहे. लिटरली लाईक फुल असं सुंदर झालं आहे अँड इथे शॉपिंग चालू आहे आज. कारण लाईक मी हे सांगत आहे एक्सप्लिसिटली कारण इथे संडेला सगळं बंद असतं आणि आज चालू आहे. इट्स माय बर्थडे. आता आम्ही निघालो आहोत गार्डनमध्ये टू सेलिब्रेट माय बर्थडे. फायनली इथे आता सेटअप करतो. येस. सो फायनली आम्हाला गार्डन भेटलं आहे. दुसरं आम्ही शोधलं आणि खूप सुंदर आहे. थँक्यू अनिकेत फॉर अरेंजिंग दिस अँड हिअर इज माय पिस्ता केक and some flowers from Aniket, so I will enjoy. So this was my birthday and thank you Aniket. ह्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत इंडियन रेस्टॉरंटला. but see you guys in next vlog then and don't forget to like, share and subscribe. Bye.